नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो तुमचं सुवर्ण कोकण या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पत्रादेवी ते कुडाळ या रस्त्याची कंडिशन। पत्रादेवी ते झाराप हा रस्ता 2011 सालीच पूर्ण झालेला। रस्त्याची कंडिशन अतिशय उत्तम आहे। या रस्त्यावरून प्रवास करताना वाहतुकीचे सर्व नियम पाळा, कारण जागोजागी पोलिसांचा बंदोबस्त आहे। हा रस्ता 2011 साली बांधून पूर्ण झालेला आणि रस्त्याची कंडिशन अतिशय उत्तम आहे। अजूनपर्यंत मेंटेनन्स चांगला ठेवलेला आहे। रस्त्याच्या डाव्या बाजूला श्री स्वामी समर्थ हॉटेल आहे। इकडे चहाची वगैरे नाश्त्याची चांगली सोय आहे। मित्रांनो, आम्ही आमच्या सुवर्ण कोकण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सतत पोहोचवत असतो। तर तुम्ही आमच्या व्हिडिओंना दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे आभार। आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि यातूनच आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत राहते। सध्या नवीन मुंबई गोवा महामार्गाविषयीचे व्हिडिओ आम्ही सतत बनवत राहतो व तुमच्यापर्यंत रस्त्याची कंडिशन वेळोवेळी पोचवत राहतो। तर त्याची एक वेगळी सिरीज आम्ही बनवलेली आहे, ती देखील तुम्ही नक्की पहा। तुमच्या काही सजेशन असतील तर त्या देखील वेळोवेळी आम्हाला कळवा। हा जो डाव्या बाजूला रस्ता दिसत आहे तो बांदा मार्केटला जातो व बांदा एस.टी. डेपोकडे जातो आणि उजव्या बाजूने हा रस्ता दोडामार्गला जातो। तर आपण आता पुढे कुडाळला निघालो आहोत। इथे एक खालसा पंजाबी ढाबा आहे, जिकडे ट्रकवाले वगैरे थांबतात जेवणासाठी। ही सिंधुदुर्ग पोलीस चेकपोस्ट आहे। इकडे गोव्यावरनं ज्या गाड्या जातात त्यांचं चेकिंग होतं। जर कोणी दारूच्या बॉटल्स वगैरे नेत असेल तर त्या इकडे काढून घेतल्या जातात। कधी फाईनही मारला जातो।
इथून हा डाव्या बाजूला वेंगुर्ला रोड आहे आणि उजव्या बाजूला सावंतवाडीला तो रोड जातो. आपला जुना मुंबई गोवा हायवे अगोदर जो इन्सुली घाटातनं यायचा तो रस्ता आहे. आता हा रस्ता झाल्यामुळे बरेच जण याच रस्त्याचा वापर करतात. त्या जुन्या रस्त्यावर जे लोक फक्त सावंतवाडीला किंवा मध्ये कुठे जात असतील तर ते लोक फक्त तो वापर करतात. सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे रस्त्याच्या कंडिशनबद्दलचे जे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो ते वाहतुकीचे सर्व नियम पाळूनच व्हिडिओ शूट केले असतात. सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की रस्त्यावरून प्रवास करताना किंवा गाडी चालवताना वाहतुकीचे सर्व नियम पाळा. तसेच आपल्या व इतरांच्या सेफ्टीचा सतत विचार करा. गाडी स्पीड लिमिटमध्येच चालवा जेणेकरून तुमच्यापासनं कोणालाही त्रास होणार नाही. मित्रांनो, रस्ता दुर्घटनांमध्ये सध्या प्रचंड वाढ होताना दिसत आहे. याचं एक कारण म्हणजे बरेच लोक हे रॅश ड्रायव्हिंग करतात. जी वेगमर्यादा आहे ती वेगमर्यादित गाडी चालवत नाहीत. तसेच ओव्हरटेकिंगच्या नादातही बऱ्याच जणांना जीव गमवावा लागतो. तर आमची तुम्हाला सतत एक विनंती असेल की संबंधित प्राधिकरणाने जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांमध्येच सतत आपण गाडी चालवली पाहिजे. गावातले बरेचसे बाईकवाले किंवा कारवालेसुद्धा रॉंग साईडने येतात. त्यामुळे तुम्ही या रस्त्यावरनं जर प्रवास करत असाल तर नक्की त्याची काळजी घ्या.
रस्त्याची कंडिशन अतिशय चांगली असल्यामुळे पत्रादेवी ते झाराप हे 21 किलोमीटरचं अंतर तुम्ही अवघ्या 15 ते 20 मिनिटात पार करू शकता। हायवेवर ठिकठिकाणी ही अशा प्रकारची चेकिंग चालूच असते। तर तुम्ही या रस्त्यावरून प्रवास करत असाल तर गाडी स्पीड लिमिटमध्येच चालवा आणि सीट बेल्टचा वापर करा। तर मित्रांनो, आता आपण मळगाव ब्रिजवर पोहोचलेलो आहोत। आमच्या पत्रादेवी ते कुडाळ या व्हिडिओचा हा पहिला भाग इथपर्यंतच होता। या व्हिडिओचा दुसरा भाग तुम्ही नक्की पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनद्वारे आम्हाला कळवा। धन्यवाद।